नमस्कार, मी सायली. मी प्रेरणा. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आम्ही दोघींनी ही एकदम भारी अशी केली आहे, एकदम उत्साहाने केली आहे. तसं कारणच आहे, आम्ही दोघी मस्त फिरायला चाललोय आणि आता दुपारचा 1 वाजलाय, बरोबर 1 वाजलाय. तर आम्ही मस्तपैकी जेवण केलेलं आहे, ग्लास ग्लास भर ताक पिलंय आणि आता बाहेर पडतोय. तर सुरुवातीला आधी आम्ही शनिवारवाडा बघायचं ठरवलंय आणि शनिवारवाड्यापासून पु ल देशपांडे गार्डन फक्त 4 ते 5 किलोमीटर आहे असं मॅपमध्ये तरी दाखवतंय. मग तसंच असेल, तिथं गेल्यावर आपल्या लक्षात येईलच. सो जे पु ल देशपांडे गार्डन आहे ते संध्याकाळी 4 वाजता उघडतं आणि शनिवारवाडा 5:30 वाजता बंद होतो. त्यामुळे आम्ही आता पहिल्यांदा शनिवारवाडा बघणार. आमच्या घरापासून शनिवारवाड्यापर्यंत जाण्यासाठी जवळजवळ पाऊण तास लागतो, 45 मिनिट्स लागतात आणि त्यात मी गाडी चालवणार म्हणजे आणखी 10-15 मिनिटं. नाही, मीच चालवणार आहे, रिस्क नको आहे. तर 1 तास लागेल आपल्याला जायला आणि पूर्ण वाडा व्यवस्थित बघायला फिरायला 1-1.5 तास लागेल आणि मग तिथून आपण गार्डनला जाणार आहे. तर निघायचो, चला निघूयात. पण निघायच्या आधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आल्याचं नोटिफिकेशन येईल. आणि हो, व्हिडिओला लाईक करा जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोकांना पुण्याबद्दल, पुण्यातल्या प्लेसेसबद्दल, हिस्टॉरिकल प्लेसेसबद्दल माहिती मिळेल. तर आता निघूयात. मॅप बनलेला निघतोय. ये चलो. तर मी पोहोचलो आहे आता शनिवारवाड्यामध्ये आणि आपण आता वाड्या पाहणार आहोत आणि पाहत पाहतच त्याची हिस्ट्री काय आहे ती ऐकणार आहोत. सो शनिवारवाड्याच्या समोरच भारताचा असा मोठा झेंडा आहे. हा शनिवारवाड्याचा मेन दरवाजा आहे. शनिवारवाडा म्हणजे पुणेकरांचा, अर्थात आपल्या सगळ्यांचाच हा अभिमान. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे का की भूमिपूजन केल्यानंतर जेव्हा वाड्याच्या बांधकामाला सुरुवात केली त्या दिवशी शनिवार होता आणि म्हणून शनिवार वाड्याचं नाव शनिवार वाडा असं ठेवण्यात आलं. हा वाडा पाहण्यासाठी आपल्याला 25 रुपयांचं तिकीट काढावं लागतं. ते फिरव हाताने, फिरवते हाताने. पुण्यामध्ये शिकारीसाठी बाजीराव पेशवे आले होते तेव्हा त्यांना दृष्टांत झाला आणि मग त्यांनी मुळा मुठा नदीच्या काठावरती हा वाडा बांधायचं ठरवलं. आणखीन एक विशेष गोष्ट अशी आहे की ज्या दिवशी या वाड्याची वास्तुशांती झाली ना त्या दिवशी सुद्धा शनिवारच होता. तो दिवस म्हणजे 16 जानेवारी 1732. तेव्हा 300 वैदिकांनी वास्तुशांतीचा विधी केलेला होता आणि वास्तुशांतीला 233 रुपये आठाने असा खर्च आला. त्याचबरोबर हा वाडा बांधण्यासाठी त्या काळामध्ये 16,110 रुपयांचा खर्च आलेला. हा जो वाडा आहे हा पेशव्यांचं मुख्य ठिकाण होतं. शनिवारवाड्याची जी इमारत आहे ती 21 फूट उंच आणि तिच्या चारही बाजूने 950 फूट लांबीची तटबंदी भिंत होती. ही भिंत आणि बुरुज आजही पुण्यातील मध्यवस्तीमध्ये उभी आहेत. वाड्याभोवतीच्या भिंतीला 5 मोठे दरवाजे आणि 9 बुरुज आहेत. या वाड्यामध्ये 1000 लोक राहायची आणि जाणं येणं सुद्धा बऱ्याच लोकांचं असायचं. त्यामुळे प्रत्येकासाठी पाणी भरपूर लागायचं आणि ते पाणी साठवण्यासाठीचा हा हौद आहे. त्यानंतर इथे नारायण दरवाजा आहे, तर ह्या दरवाजाला जांभूळ दरवाजा असं सुद्धा म्हटलं जायचं. त्यानंतर आपण आता ह्या पायऱ्या चढून वरती जाणार आहोत. 27 फेब्रुवारी 1828 ला ह्या वाड्याला आग लागली होती आणि ती आग विझवायला 7 दिवस लागलेले.
या कशामुळे लागली ते आजही कोणालाही कळलेलं नाही आहे, ते एक रहस्यच आहे. त्यामुळे बऱ्यापैकी वाड्यातल्या सगळ्याच गोष्टी जळून गेलेल्या आणि आपल्याला फारसं काही बघायला मिळत नाही, पण तरी देखील इथे प्रत्येकाने एकदा का होईना भेट द्यायलाच हवी आहे. त्यामुळे आपल्याला आपला इतिहास समजतो, आपण थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करतो इथे आल्यानंतर. नाहीतर मग आपण असा विचार करतो एकदा की तिथलं तर सगळं जळून गेलंय, तिथे जाऊन काय बघायचं. पण बघण्यासारख्या बऱ्याच गोष्टी शनिवार वाड्यामध्ये अजूनही आहेत, त्यामुळे प्रत्येकाने एकदा का होईना इथे येऊन भेट द्यायलाच पाहिजे. ही वास्तू, ह्या वास्तूमध्ये असणारे वाईब्स हे अनुभवलेच पाहिजे. मस्त डब्यामध्ये गाजरचा हलवा आणला होता, तो थोडासा खाल्ला आणि आता इथंच दगडूशेठ मंदिर आहे गणपती बाप्पांचं, तर तिथे जाणार आहे, दर्शन घेणार आणि मग पुढे पु ल गार्डनला निघणार आहे. तर पु ल देशपांडे गार्डन जे आहे ते शनिवार वाड्यापासून 15 मिनिट दाखवतं आहे, 4.5 ते 5 किलोमीटर आहे. ते गार्डन जे आहे ते 4 उघडतं, आता वाजलेले आहेत 3. स्वामी इथं मंदिरामध्ये जाणार, तिथेच तुळशीबागेतल्या राम मंदिरामध्ये जाणार आणि मग गार्डनला जाणार. तर तुळशीबागेतल्या राम मंदिराचा आणि गणपती बाप्पांच्या मंदिराचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती नुकताच अपलोड केला आहे, त्यामुळे तो तुम्ही बघा. मी त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. आता मी पुन्हा तो व्हिडिओ नाही घेत आणि आपण आता डायरेक्ट गार्डनमध्ये जाऊन भेटूया. पु ल देशपांडे बागेच्या बाहेर आपण थांबलो आहे आणि बरीच जण इथे वाट पाहतायत बाग उघडण्यासाठी. आणखीन 5 मिनिट लागतील मग बाग नक्की उघडेल, कारण अजून 4 ला 5 मिनिट बाकी आहेत. बागेमध्ये 2-चाकी आणि 4-चाकी गाड्यांचं पार्किंग अगदी व्यवस्थित अवेलेबल आहे, त्यामुळे आपल्याला बाहेर गाड्या लावायची गरज नाही. आपण आत बागेत आल्यानंतर गाड्या लावू शकतो. 5 रुपयांचं तिकीट काढून आम्ही बागेमध्ये प्रवेश केला आणि तिथं हे सुंदर वाक्य आम्हाला वाचायला मिळालं आणि छान झाडांनी वेलकम असं लिहिलेलं, ते सुद्धा खूपच सुंदर होतं. ह्या बागेला पुणे ओकायामा मैत्री उद्यान असं सुद्धा म्हणतात आणि मॅपवरती सुद्धा तुम्हाला याच नावाने हे गार्डन दाखवलं जाईल कदाचित. जसजसं आपण आत जाऊ तसतसं आपल्याला झाडांची वेगवेगळ्या पद्धतीने केलेली रचना पाहायला मिळते. खूप सुंदर असं कटिंग केलेलं आहे वेगवेगळ्या झाडांचं आणि त्यामुळे खरं तर खूप जास्त छान लुक आला ह्या गार्डनला. आणि जिथे हिरवळ असते तिथे तर अर्थातच पक्ष्यांचे आवाज असतात आणि निसर्गामध्ये गेल्यावर ऑफकोर्स आपल्याला छानच वाटतं. तर पु ल देशपांडे गार्डन जे आहे हे खरंच खूप छान आहे आणि करेक्ट 4 उघडतं, 6:00 ते 11:00 आणि 4 ते 8. सो आपण आता इथे मस्त फिरतोय आणि बघूयात पुढे काय काय आहे. अजून काही नैसर्गिक दृश्य अशी असतात की ती पाहतच बसावी वाटतात आणि कितीही त्यांच्याकडे पाहिलं तरी मन अजिबात भरत नाही. तसंच होतं या गार्डनमध्ये आल्यानंतर. इथे फिरताना निवांतपणा जाणवतो. तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिलीसोबत, प्रियजनांसोबत नक्कीच या गार्डनमध्ये येऊन वेळ घालवू शकता. आणि फक्त इथे खाण्यासाठी अजिबातच अलाउड नाही आहे, डबे किंवा बॉटल्स वगैरे तुम्हाला आतमध्ये अलाउड केलं जात नाही, त्यामुळे त्याची काळजी घ्या. लहान सहान कारंजे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे पूल आहेत आणि त्या पुलांखालून असं पाणी वाहत आहे. सो हे सगळं दृश्य पाहायला छान वाटतं आणि ह्या सगळ्यामुळेच हे गार्डन आकर्षित करतं लोकांना. या बागेत आम्ही खूप छान असा वेळ घालवला, खूप मस्त वाटलं. तुम्हीही एखाद्या शांत आणि निसर्गरम्य ठिकाणाच्या शोधात असाल तर या बागेला नक्कीच भेट द्या, तुमचाही वेळ आमच्यासारखाच अगदी छान निवांत जाईल. बाकी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये लिहून सांगा. लवकरच अशाच एका छानशा व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.